नमस्कार. या बातमीचे प्रायोजक आहेत प्रिझ्मा सीसीटीव्ही कॅमेरा. आपल्या बिल्डिंगमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यासाठी संपर्क करा. संपर्क श्री गौरव जहागीरदार 9967004111. धन्यवाद. नमस्कार. खांदा कॉलनी येथे नवी मुंबई पोलीस अंतर्गत खांदेश्वर पोलीस ठाणे यांनी गणेश उत्सवानिमित्त गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, नगरसेवक तसेच महानगरपालिकेचे अधिकारी, वीज अधिकारी, अग्निशामक अधिकारी या सर्वांची मीटिंग आयोजित केली होती. यावेळी उपआयुक्त शिवराज पाटील, सहाय्यक आयुक्त भगवान सोनवणे, खांदेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष कोकाटे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन सण उत्सव साजरे करण्यासाठी आवश्यक त्या सूचना यावेळी देण्यात आल्या. दहीहंडीची जी मीटिंग पोलीस ठाण्यात आयोजित केलेली होती खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये, त्यावेळी काही उपस्थित जे गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी त्या ठिकाणी हजर होते, तर त्यांनी आदई सर्कलच्या जवळपास ट्रॅफिक कंजेशनचा मुद्दा उपस्थित केला होता. तर त्या अनुषंगाने मी थोडं सांगू इच्छितो की त्याची पाहणी केलेली आहे. त्याचप्रमाणे ट्रॅफिक विभागांचे जे आहेत कळंबोली आणि पनवेल शहर यांच्याही अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे. तर पर्टिक्युलरली ज्या दिवशी विसर्जनाचे दिवस असतील त्या दिवशी तिथं काही ज्या बसेस लागतात, गाड्या लागतात, त्या कुठल्याही प्रकारच्या गाड्या लागणार नाहीत याची आम्ही निश्चितच काळजी घेऊ आणि विसर्जन चांगल्या प्रकारे होईल असं निश्चितपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तसं पाहिलं तर हा ट्रॅफिकचा मुद्दा जो आहे तो पोलीस विभागाशीच अखत्यारीत आहे आणि त्याची आम्ही चांगल्या प्रकारे काळजी घेणार आहोत. धन्यवाद. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांना मी आगामी गणेशोत्सवाच्या नवी मुंबई पोलीस दलातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांनी यावर्षी येणाऱ्या गणेशोत्सवाचं सर्व नियमांचं पालन करून आनंदाने उत्साहात गणेशोत्सव साजरा करावा असं सगळ्यांना आवाहन करतो. आणि आजच्या आपल्या या बैठकीचे अध्यक्ष माननीय DCP शिवराज पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा. कोकाटे साहेब यांनी खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काही गणेशोत्सव मंडळ आहेत ते त्यांचे पदाधिकारी तसेच या ठिकाणी असणाऱ्या लोकप्रतिनिधी, पोलीस पाटील, नगरसेवक तसेच या ठिकाणी महिला दक्षता समितीचे सदस्य आणि सर्व जे बाकीचे डिपार्टमेंट्स आहेत जे की आपण जो गणेशोत्सव साजरा करतो याच्यासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या परवानगी आहेत किंवा ते मॉनिटर करणाऱ्या ज्या काही प्रशासन आहे ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना आपण बोलवलं होतं. या ठिकाणी नागरिकांच्याही काही समस्या आहेत, आपल्या मंडळाच्या काही समस्या आहेत त्याही ऐकून घेतल्या. त्याच्यावरती जे काही संबंधित कन्सर्न डिपार्टमेंट आहेत त्यांनीही काही त्याच्यावरती सोल्युशन काय असावं, कशा पद्धतीने काढणार याचाही या ठिकाणी चर्चा झाली. तसेच सर्व डिपार्टमेंटला आपण सूचना दिलेल्या आहेत की गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आपण आपल्या डिपार्टमेंटचे जे काही रोल आहेत ते सगळ्यांनी आपापले निश्चित करावेत आणि त्यानुसार ते काम करावं. तसंच नागरिकांनीही या ठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांच्या समस्या मांडल्या, त्याच्यावरती सोल्युशन निघाले. तर पोलीस प्रशासनाकडून ही मीटिंग यासाठी आयोजित केली होती की येणारा गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहात पार पडावा. त्यासाठी गणेशोत्सव मंडळांनी काही संहिता पाळणं अपेक्षित आहे. तर त्या सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत. जसं की आपण गणेशोत्सव साजरा करताना कुठल्याही प्रकारचं त्याचं ध्वनी प्रदूषणाचं कुठलंही व्हायोलेशन होणार नाही. जे काही आदरणीय न्यायालयाने जे काही सूचना दिलेल्या आहेत, जे टायमिंग्स ठरवून दिलेले आहेत ह्याचंही उल्लंघन आपल्याकडून होणार नाही आणि शांततेत आणि कुठलाही घातपात न होता जर व्यवस्थित प्रिकॉशन घेतल्या तर ते व्यवस्थित मंडळाने त्याचं स्वतः संरक्षण पण करणं गरजेचं आहे, मूर्तीचं असेल किंवा मंडपाचं. आणि मंडप माननीय न्यायालयाने जसं सांगितलेलं आहे की कुठल्याही रस्त्याची किंवा रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही किंवा कुठल्याही रस्त्यात मंडप होणार नाही अशा पद्धतीनं मंडप आपण ठेवायचे आहेत. याही सूचना आपण मंडळांना दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी निश्चितच नेहमी
खान्देश्वर पोलीस स्टेशन असेल किंवा पनवेल महानगरपालिकेतील सर्व नागरिक, सर्व गणेशोत्सव मंडळं या कायद्याचं या मागेही पालन करत आलेले आहेत. यापुढेही निश्चित या गणेश उत्सवामध्ये ते पालन करतील अशी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा सण उत्साहात साजरा करण्यासाठी पोलिसांचंही मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे. गणेशाचं आगमन असू दे किंवा गौरी विसर्जन असू दे किंवा अनंत चतुर्थीचं विसर्जन असू दे, या सगळ्या वेळी आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवलेला आहे. आणि इतर वेळेसुद्धा कुठलाही संरक्षणाच्या बाबतीत पेट्रोलिंग आपण हद्दीमध्ये ठेवणार आहे. गणेशोत्सव मंडळाकडून सुद्धा स्वयंसेवक ठेवलेले जाणार आहेत. तर या सर्व सूचना या ठिकाणी मंडळांना दिलेल्या आहेत. तर सर्व नागरिकांना नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा या ठिकाणी. एक प्रश्न आहे, सणासुदीच्या काळात महिला खूप दागिने घालून फिरतात, तर अशा वेळेस चेन स्नॅचिंगच्या घटना खूप घडतात. झोन 1मध्ये ऐकायला आलं की झोन 1मध्ये अशा पहाटेच्या वेळेस खूप घटना घडल्या. काल कामोठ्यामध्ये पण एक घटना घडली की मॉर्निंग जॉगिंगला जाताना दागिने खेचले म्हणून. तर अशा वेळेस पोलिसांतर्फे काय उपाययोजना करण्यात आली आहे? निश्चितच सण उत्साहात साजरा करताना महिला दागिने घालतात. महिलांनी दागिने घालावेही, त्याच्यासाठी कुठलाही बॅन नाही आहे. परंतु दागिने आपण घालताना थोडं प्रिकॉशन्स घेणं गरजेचं आहे. आणि ज्या घटना घडत आहेत याच्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई विपिन कुमार सिंग सर, माननीय सहपोलीस आयुक्त जय जाधव साहेब यांनी याचा आढावा घेतला. 2 दिवसांपूर्वी आढावा घेतलेला, या अगोदरही आढावा घेतला होता. आणि त्या अनुषंगानं नाकाबंदी असेल किंवा पेट्रोलिंग असेल या सण उत्सवाच्या काळात निश्चित वाढवला जाणार आहे. आणि त्यानुसार पाठीचं चेन स्नॅचिंग जे आहे त्याच्या अनुषंगानं पाठीही नाकाबंदी आम्ही 2 दिवसापासून आयोजित केलेली आहे. आणि ही सण उत्सवामध्ये ती तशीच कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळं बंदोबस्त तैनात असणार आहे. त्यामुळं अशा घटना निश्चितप्रमाणे पुढं अवॉइड होतील. ओके, ठीक आहे, थँक्यू.